पाणी खाया कोई बनू पाणी दिलं ना तुमका सकाळी आणून नवीन बॉटल 2 नाही तू फोन लावते का आमका 2 दिले ना पहिलं फोन लावते का पाणी येऊन दे आता फोन लावते का 999 या टी शर्ट बघसला भारी वाटतं होय असं बघ काय हो? हे बघ या काय लिपस्टिक शेट तापलो जा तरी म्हटलं पुण्या तकडे कसा करेल काय लागलंय लिपस्टिक नाही लिपस्टिक नाही कलर लागला तो इकडचा तो काहीतरी सांगता काय हलेडुलीस पटापट कर होय नाश्ता करूप जाऊचा खाला तू अजून केलेच नाही त्यांनी माका सांग नाही फोन केलाय अभी शेट तुम्हारा नाश्ता नहीं हुआ है तुम सो जाओ तो ऊपर साखर कमी झाली बाबल्याने पहिली बनवली बायकोसाठी कॉफी बायको जर चहा बनवते डायरेक्ट कॉफी बनवून दिली आंघोळ कोणी गेली परत परत हे बाबल्या शॉवरचं बटनच नाही बंद केलंय आणि तसंच असतं काय तसंच असतं आणि पूर्ण डिझाईन झाला बघ. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या गोवा ट्रिपच्या दुसऱ्या दिवशीच्या भागात आपले खूप खूप स्वागत. तर आता सकाळचे 6 वाजता आहेत. मागे बघा जस्ट उजाडत आहे आणि मला 4 वाजता जाग आली आहे. ते एक बरं झालं, मग त्यामुळे व्हिडिओ एडिट झाला. आता याचा आउटपुट पाहून दुसरा व्हिडिओ पण एडिट करायला घेईन. आणि बाबलो जस्ट उठलेलो आता गेलो आताकडे. बाबू आणि मी या रूममध्ये होतो आणि सगळे लेडीज त्या रूममध्ये होते. आणि बाबूने कालच तुम्हाला रूमची सगळी टूर दिलेली आहे, तर पुन्हा दाखवायची काही गरज नाही आहे. तर आता सगळे फ्रेश होणार. मी फ्रेश झालो आहे, ते तोंड जर वाटत असेल कारण की 1.5 तास मगापासून कम्प्युटरवर होतो. तर आता सगळे फ्रेश होणार आणि मग डायरेक्ट हॉटेलमध्येच या नाश्ता आहे. अरे नमस्कार. हे बघा येऊन त्याचा काय चालू आहे. आंघोळ करायची सोडून एक काय चालू आहे, मजा चालू आहे. पुण्या मग झोप लागली की नाही. अरे काय केला, अरे कपाटात गेला ना कायम. याची सकाळी सकाळी जरा एनर्जी लेवल हाय असतं त्यामुळे असं. आता ये लाईटी कशी कमी रे, लाईट लावा असं काय. आज आधी पहिल्यांदा बाबलो लवकर उठलो का काका बघत असतील व्हिडिओ, तर काका बघत असतील. 6 वाजले असतात सकाळचे आणि तो उठलेलो स्वतः हो ना. आग बीक नका मारता, नाही तर दर टाइम मग त्या बाबल्या करून तर तो 8 वाजता उठता. काय डोमचत नाही चार्जर काय बघ जाऊन जाता तो जरा असं क्रॉस करून टाक, वर कर थोडं. काय असं काय. हा मग झाला. झोप लागली हो. बरंच तुला काय काय दिलेलं. इथे झोपलेली तू. एक्स्ट्रा माणूस होतास ना तू. लेट झालेला म्हणून तुला असं आहे. वेळीच हा बोलली असतीस तर बरोबर होतीस. हो की नाही. काय असाच बसवलं तो उलटो. तू परत काय झोपतं. चल पटकन, आता टाइमपास करू नको. हा गरम पाणी हा सगळा. चल चल चल. तेवढाच कर, नंतर कर. चॅलेंज झालंय, आधी आंघोळ कर. याच्यामुळे लेट झालेला आहे. हे लवकर ये बाबा, तू झोपलो का परत. तो बघ हा आमच्या हॉटेल बाहेरचा व्ह्यू आहे. काय आलं रे. अरे हैराण झालंय ना ते तिकडचे पॉप फिरवलंय मग सगळे. सांगायचा मी केलंय मग वाका माहिती होता. शॉवर चालू केला. तकडचं उठतो तो फिरवलाय सोबत टी शर्ट बघते त्याची. कुणी एक सांगत होतं ह्या मस्तपैकी माझा घाला आणि जीन्स. नाही नाही तात्या का म्हणा नाही म्हणा आता म्हणतो. उद्याचा एक दिवस आणि परवाच ना. परवाच आहे. परवाच आहे ना अजून. नाही विचारतो. हां या घाल. या पुणग्यान काय जम्पॅक पुणग्या फुल गोवामध्ये वाटतं. टोपी घेऊ येतं का.
हा पिन ठेव ग, आपल्याला उपयोगाला येईल. म्हणजे असं लागतं काय का नाही मध्ये. चल चल रेट किती वाजले वा पटापट. माझा झाला. झालं मी माझाच नाही झाला मग. काय झालं तुम्ही अजून रेडी होताय झाली आपली तयारी. बसान करतं काय असं टपकन करलो माझं झाला. आमचं पण झालं. ह्याच्यातलं काय केलंच नाही. एवढी सगळी पाकिटं ठेवलेली आहेत ती आपल्यासाठी आता असते. मी मगापासून करणार होतो पण ते पाणी गरम करायचं कळत नाही. काय? दिसत नाही रे बाई. असू दे. पाणी गरम करायचं कळत हे काय पिन ते गरम करणार होतं. मग ही अशी हा खायची कॉफी टाकू, नेस कॉफी नाही आहे याच्यात. नाही. ही काय हे बघ पाणी भरलं ह्याच्यात. चाय खाया. चाय ती बघ नाही ती बघ ती बघ चाय ती मागची ती चाय आहे. मग हे काय आहे? वर्षा बनव दोघांसाठी काय आहे? कप. काय बनव. तुमच्या त्याला दोघांसाठी पाणी खाया कॉफी बनव. पाणी दिलं ना तुमका सकाळी आणून नवीन बॉटल 2 चाय. नाही. तू फोन लावते का? आमका 2 दिले ना पहिलं फोन लावते का? पाणी येऊन दे. आता फोन लावते का? 999. आता घे तकडची बॉटल एवढं तो येणार तू बनवणार तू सगळं नंतर घे. हिला सारख्या उघडीत राहा. चल चल बनव पटापट बघूया. अरे तुम्ही मॅचिंग केलंय आम्ही पण तिकडे मॅचिंग केलंय. तुम्ही काय करा नाही काय नाही. या टी शर्ट बघितला भारी वाटतं. काय? होय असं बघ. काय हो? हे बघ. या काय लिपस्टिक शेट तापलो पण चांगल्या टी शर्टची वाट लावलास तुम्ही. आता पुसूच नको नको पुसू ते वाढणार आणि वाट लागणार. काय माती केलास तुम्ही. चल तू पांढऱ्या टी शर्टचा येतो माणूस नाही असतो. अरे मी नाही रे काय केलं. मी बसलेलं. तशी बाजू लक्ष केलं. आधी तेवढं. चल. कॅमेरा तरी म्हटलं पुण्या तकडे कसा केला. काय करू? काय बघ काय तुझ्या डोक्यात काय सुधारतं तसं कर काय का तारावांदे तू पाणी ओत त्याच्यात दूध जरा बांगा. चला आता बाबू काय बनवता बघूया. काय तू चाय बनवतो की कॉफी बनवतो? कॉफी. वत मारणार सगळ्यांसाठी चाय बनवता कशी किती तकडची पाकिट चाय बघूची होई तर बरोबर नाही दिलं बोल तू होतून टाक कर कर गरम कर. बंद कर वरतून घ्या टाका चालू कर. गरम पाणी मग उकळ. घेतोय मी. कॉफी घेतं गोडच तरी ना कोणती. गोड साखर टाकूच लागणार. खया साखर ती काय? ती दूध हा दूध म्हणजे क्रीम हे डेअरी क्रीम चपाती चायपत्ती नाही ती साखर अरे. बरी आहे. मगा पण खाले असते पुडी आधी. चल घे घे कप काय तो धुवून आण. ग धुवून आण तू घेऊन आण बंद करू? कशा घेऊ दे माझ्या इथं काय लिहायचं करून टाक. तार हे ना तू माझ्या आता माझा टाक आपला टाकणार नाही. आपला तसं झालंच नाही. अरे झाला नाही त्या चक्राला टाकू दिला तर. हे हिला योगी कळत पण नाही. यो माहिती सगळं. काय लागलंय? लिपस्टिक नाही लिपस्टिक नाही कलर लागला तो इकडचा. तो काहीतरी सांगता. तर जाईल डाग. कोणी लावला तो डाग तो घालवणार. कलर लागला. कलर बरोबर नाही. काय हरेडुलीस पटापट कर. होय नाश्ता करू जाऊचा खाला तू अजून केलं नाही तिने. माका सांगलंय फोन केलाय. अभी शेट तुम्हाला नाश्ता नाही हुआ है तुम सो जातो ऊपर. 2 कप पाकिट बनव. तुला नको मला नको ती वर्ष पी आम्ही प्यायलो तिकडे प्यायलो मेला गपचूप पियाला तिकडे गेला. म्हणजे तकडे तू कसं रात्री बोललं कर उकळून द्यायचं पाणी मेन झाला उकाळला. पुन्हा संध्याकाळी ठेव तुला हा पुन्हा वेगळा उद्या आजचा दिवस सपलो उद्याच्या दिवसात वेगळा घेऊन जाऊया रे महाराज. घेऊन सपणार ते. काय नेतलंय ती का? पहिल्यांदा आयुष्यातली पहिल्यांदा कॉफी बनवून. वर्षाक नको वर्षा गोड खायत नाही. साखर टाकते फटाफट. हे असं करायचं होतं मी रे. या माहिती असला तर मी कधी वाजून मगाची एंकर दिलं चढवून. कधीच मी निरोप दिले पण तुमच्या कसं काय झाली एकदम ऍडजस्ट होत नव्हतं पहिल्यांदाच असं ना.
हे बंद करू. त्या राहून दे, तू गोवत दे. चल वा, ही चाय झाली. बस बस आधी एवढीच कर, नंतर पचपचीत हवंय. बादले साखर कमी झाली. कॉफीचं प्रमाण बरोबर आहे. कॉफी लागली मला, चव लागली कॉफीची. झाला काय बघ पटकन रे, टायटल तो टाकणार. पटकन बघ. नाही असं करायचं. ओके. हा, बरोबर आहे. चल. घे गं. पहिल्यांदा तुला कॉफी बनवून दिली, प्रत्येक वेळा तू देत असतेस म्हणजे आता. अरे ये इथे बस. बाबल्याने पहिली बनवली बायकोसाठी कॉफी. बायको जर चहा बनवते, डायरेक्ट कॉफी बनवून दे. काय ग, व्यवस्थित परफेक्ट बनवले ना. ते काढ ते काढ. तुझ्यासारखं नाही, तुझ्यासारखं नाही. काय झालं ते तर पिताना काहीतरी जायचं. खरोखर प्रमाण बरोबर आहे. आता तुम्ही आमच्या संध्याकाळी ठेवले की मी आता संध्याकाळी ठेव ना तो. त्याला सांगते मी येताना कॉफी जादा ठेव. माझ्या घराकडे नेऊचे सांगणार, कॉफी जादा ठेव माझ्या घराकडे. बरोबर भारी बनवली, तुझ्यापेक्षा भारी बनवली आता पहिल्यांदा. विचार. एक सकाळी गुड मॉर्निंगचा असं फोटो टाक मस्त पैकी. बाहेर दोघं जण कॉफी पिता. मस्त वाटते, छान वाटते. इथे द्यायला होतं मस्त पैकी पुढच्या वेळेच्या. घे ना आतल्या बाहेर. बघ मौसम बघा भारी आहे. मौसम है. गाणं कशाला म्हणत होतं तिकडे? कोण? तुझा आवाज आवाज आला काळजीला बरं आ करत होतो. होय बघ असा. तर मित्रांनो, ही बघ पुणग्यासाठी कॉफी रवलेली मगातपासून करूची. आम्ही पियन झाला तेव्हा तकडेच्या रूममध्ये होता. आता खास पुणग्या आमका दररोज बघ कशी झाली ती सांग. दररोज ही बघा पूनमताई आम्हाला चहा देत असते. ती घराकडे गेल्यावर आज स्वतः जातीने अशी कॉफी करून दिली तिला. थँक्यू. थँक्यू. आधी खाऊन बघ. पहिल्यांदाच दिलं. पहिल्यांदाच केलेली आहे. बघ आधी कशी झाली सांग. बरी आहे भारी. म्हणून प्रमाणात केलंय. आणखी पाणी घातलंयस ते पचपचीत एक झाली. नंबर. थँक्यू. काय हे पुणग्या एन्जॉय करता. एन्जॉय मासाचा आपल्या वय ना पुणग्या. पी पी कॉफी पी. काय रे, आंघोळी आंघोळ कोणी गेली परत परत? हे बाबल्या शॉवरचं बटनच नाही बंद केलंय. आणि तसंच असतं. काय तसंच असतं आणि पूर्ण डिझाग झाला. तुमका कळत नको खायचा काय चालू आता. हे बाबल्या आमच्या कायच कळत एवढी काळी नाही. कशी वाटते? अशी राहा, प्रकाश नाही पडत आहे. हा ओ झालं. परत एकदा. चल चल बरं. तुमचं झालं सगळं आवडून इकडचा. चल.